जय जय रघुवीर समर्थ. श्रीराम समर्थ. समास पहिला. जन्मदुःख निरूपण. श्रीराम. जन्मदुःखाचा अंकुर, जन्म शोकाचा सागर, जन्म भयाचा डोंगर, चढेना ऐसा, जन्म कर्माची आटणी, जन्म पातकाची खाणी, जन्म काळाची जाचणी, नीच नवी, जन्म कुविद्येचे फळ, जन्म लोभाचे कमळ, जन्म भ्रांतीचे पडळ, ज्ञानहीन, जन्म जीवाशी बंधन, जन्म मृत्यासी कारण, जन्म हेची अकारण, गथा गोवी, जन्म सुखाचा विसर, जन्म चिंतेचा आगर, जन्म वासना विस्तारला, जन्म जीवाची अवदसा, जन्म कल्पनेचा ठसा, जन्म लावेचा वळसा, ममता रूप, जन्म मायेचे मैदावे, जन्म क्रोधाचे विरावे, जन्म मोक्षास आडवे विघ्न आहे, जन्म जीवाचे मीपण, जन्म अहंतेचा गुण, जन्म हेची विस्मरण ईश्वरांचे, जन्म विषयाची आवडी, जन्म दुराशेची बेडी, जन्म काळाची कांकडी भक्षित आहे, जन्म हाची विषम काळ, जन्म हेची ओखडी वेड, जन्म हा अति कुश्चिड नरकपतन, पाहता शरीराचे मूड, या ऐसे नाही अमंगळ, रजस्वेलेचा जो विटाळ, त्यामध्ये जन्म यासी, अनंत दोष ज्या बिटाळा, त्या बिटाळाची पुतळा, तेथे निर्मळपणाचा सोहळा केवी घडे, रजस्वलेचा जो विटाळ, त्याचा आडोन जाला गाळ, त्या गाळाचेच केवळ शरीर हे, वरी वरी दिसे वैभवाचे, अंतरी पोकडे नरकाचे, जैसे झांकणे चर्मकुंडाचे, उघडिताच नये कुंड धुता शुद्ध होते, यास प्रत्ययी धुई जेते, तरी दुर्गंधी देहाते शुद्धता नये, अस्थिपंजर भवविला, शिरा नाडी गुंडाळीला, मेंद मासे सरसाविला, सांदो सांदी भरुणी, अशुद्ध शब्दे शुद्ध नाही, तेही भरले असे देही, नाना व्याधी दुःखे तेही अभ्यंतरी बसती, नरकाचे कोठार भरले, आत बाहेरी लीडी बेडिले, मूत्र पोंतडले, जमले दुर्गंधीचे, अंत किडे आणि आतडी, नाना दुर्गंधीची पोतडी, अमुप लवथविती कातडी, कंठाळवाणी, सर्वांगास सीर प्रमाण, तेथे बळसे बाहे घ्राण, उठे घाणी फुटता श्रवण, ते दुर्गंधी नेघवे, डोळा निगती चिपडे, नाकी दातडी मेटके, प्रातःकाळी घाणी पडे, सुखी मळासारखी, लाड थुंका आणि मड, पीत श्लेष्या प्रबळ, तयास म्हणती मुख कमळ चंद्रासारखे, मुख ऐसे कुश्चिड दिसे, पोटी विष्ठा भरली, असे प्रत्यक्षास प्रमाण नसे, भूमंडळी पोटी घालिता दिव्यान्न, काही विष्ठा काही वमन, भागीरथीचे घेता जीवन, त्याची होय लघुशंका, एव मड मूत्र आणि वमन, हेची देहाचे जीवन, येण्याची देह वाढे जन, यदर्थी संशय नाही, पोटी नसता मळ मूत्र भोक, मरोण जाती सकळ लोक, जाला राव अथवा रंक, पोटी विष्ठा चुकेना, निर्मळपणे काढू जाता, तरी देह पडेल तत्वता, एवं देहाची व्यवस्था ऐसी असे, ऐसा हा धड असता यथाभूत पाहो जात, मग ते दुर्दशा सांगता शंका बाधी, ऐसी ये कारागृही वस्ती, नवमास बहु विपत्ती, नवही द्वारे निरोधती, वायो कैचा तेथे, ओका नरकाचे रस झिरपती, ते जठाराग्नी स्तव तापती, तेने सर्वही उकडती, अस्थिमास त्वचेवीन गर्भ खोडे, तव मातेशी होती डोहाळे,
कटव तीक्ष्णने सर्वांगे पोळे, तया बाळकाचे बांधले चर्माचे मोटाडे, तेथे विष्टेचे पेटाळे. रस उपाय वंकनाळे होत असे, विष्टामूत्र वाती पीत, नाकी तोंडी निगती जंत, तेने निर्बुजले वित्त, तेने निर्बुजले चित्त अतिशयसी. ऐसी ये कारागृही प्राणी, पडिला अत्यंत दाटणी. काळ वळोन म्हणे चक्रपाणी, सोडवी येथून आता. तेव सांडविशी येथून, तरी मी स्वहीन करीन. गर्भवास हा चुकवीन, पुन्हा न ये येथे. ऐसे दुःख ओन प्रतिज्ञा केली, तव जन्म वेळ पुढे आली. माता आक्रंदो लागली प्रसूत काळी. नाकी तोंडी बैसले मास, मस्तकद्वारे सांडी श्वास. तेही बुजले निशेष जन्मकाळी. मस्तकद्वार जे बुजले, तेने चित्त निर्बुजले. प्राणी तळमळू लागले चहूकळे. श्वास उश्वास कोंडला, तेने प्राणी जाजावला. मार्ग दिसेना झाला कासावीस. चित्त बहु निर्बुजले, तेने आडभरी भरले. लोक म्हणती आडवे आले, खांडून काढा. मग ते खांडून काढती, हस्तपाद छेदून घेती. आता पडिले तेची कापिती, मुख नासिक उदर. ऐसे टवके तोडिले, बाळके प्राण सोडिले. मातेनेही सांडिले कडीवर. मृत्यू पावला आपण, मातेचा घेतला प्राण. दुःख भोगिले दारुण गर्भवासी. तथापि सुकृते करुणी, मार्ग सापडता योनी. तरीही आटकला जाऊनी, कंठस्कंदी मागुता. तये संकोचित पंथी, बळेची होऊन ओढून काढिती. तेने गुणे प्राप्त जाती, प्राण जाती बाळकाचे. बाळकाचे जाता प्राण, अंती होय विस्मरण. तेने पूर्वील स्मरण, विसरून गेला. गर्भी म्हणे सोह सोह, बाहेर पडता म्हणे कोह कोह. ऐसा कष्टी झाला बहु गर्भवासी. दुःखा वरपडा होता झाला, थोरा कष्टी बाहेरी आला. सर्वेच कष्ट विसरला गर्भवासाचे. शून्याकार झाली वृत्ती, काही आठवेना चित्ती. अज्ञाने पडिला भ्रांती, तेने सुखची मानिले. देह विकार पावले, सुख दुःखे झडंबले. असो ऐसे गुंडाळले माया जाडी. ऐसे दुःख गर्भवासी, होते प्राणी मात्रांसी. म्हणून या भगवंताशी शरण जावे. जो भगवंतांचा भक्त, तो जन्मापासून मुक्त. ज्ञान बडे विरक्त सर्व काळ. ऐसा गर्भवासी विपत्ती, निरोपिल्या यथामती. सावध होऊनी श्रुती, पुढे अवधान द्यावे. इति श्री दासबोधे गुरु शिष्य संवादे. जन्म दुःख निरूपण नाम समास पहिला. जय जय रघुवीर समर्थ. जय श्रीराम समर्थ.